मंडळी, मी अमृता ऑल इन वन नॉलेजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आज आपण वेस्ट प्लायवूडचा वापर करून घरात नेहमी उपयोगात येणारी वस्तू तयार करणार आहोत। घरातील फर्निचर बनवल्यानंतर बऱ्याचदा असे प्लायवूड शिल्लक राहतात आणि ते असेच पडून खराब होतात। हा माझ्याकडे मजबूत आणि छान असा जाडजूड प्लायवूड आहे। त्याची लांबी 43 इंच आणि रुंदी 13 इंच आहे। तुमच्याकडे जी प्लायवूडची साईज अवेलेबल असेल ती तुम्ही वापरू शकता, पण तो लांबीला थोडा जास्त पाहिजे। सगळ्यात आधी आपल्याला प्लायवूडचा बेस तयार करायचा आहे, म्हणजे वापरताना प्लायवूडचे एजेस तुम्हाला लागणार नाहीत। आणि त्यासाठी मी एक जाड कापड घेतले, त्याला डबल फोल्ड करून प्लायवूडच्या मापाच्या 3 ते 4 इंच जास्त ठेवून कट केले। आता एक छोटीशी पण खूप महत्त्वाची टिप, कोणत्याही प्लायवूड और कार्डबोर्डला ग्लू अप्लाय करण्याआधी त्याला स्वच्छ आणि सुक्या कपड्याने पुसून घ्या, म्हणजे ग्लू छान स्टिक होतो। मी फेविकॉल कंपनीचा हार्ड ग्लू यूज केला आहे, स्पेशली बेससाठी। याने खूपच स्ट्रॉंग बेस तयार होतो। थोडा थोडा ग्लू लावून त्यावर कापड प्रेस करून फिक्स करून घ्यायचं। हा ग्लू अप्लाय करण्यासाठी थोडा अवघड वाटतो, पण त्याचा रिझल्ट खूपच छान आहे। ही बेसची एक बाजू पॅक झाली। आता त्याला फिनिशिंगसाठी आपण त्याचे कॉर्नर्स कट करून घेत आहोत। तुमच्याकडे जर असा स्ट्रॉंग ग्लू अवेलेबल नसेल तर तुम्ही रेग्युलर फेविकॉल सुद्धा वापरू शकता। अशा प्रकारे एक एक करत सगळ्या बाजूनी फेविकॉल लावून कापड चिटकवून घ्यायचं। सेम अशाच प्रकारे कापड लावून प्लायवूडची दुसरी बाजू चिटकवून घ्यायची। आता हा आपला स्ट्रॉंग बेस तयार झाला। बेसला कव्हर शिवण्यासाठी आता माप घ्यायचे आपल्याला। प्लायवूडची लांबी 43 इंच प्लस त्याची दोन्ही बाजूनी 1-1 इंचाची जाडी अशी 45 इंच प्लस 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचे, म्हणजे 47 इंच आपण घेणार आहोत। लांबी आपण आहे तेवढीच ठेवली, पण रुंदी आपल्याला डबल मोजायची आहे। रुंदी आहे 13 इंच, 13 प्लस 13 आणि दोन्ही बाजूचे 1-1 इंच जाडी असे 28 इंच आणि शिलाईचे मिळून 4 इंच असे आपण 32 इंचाचं माप घेतोय। त्याला कव्हर शिवण्यासाठी जाड बेडशीट लागेल। बेडशीटला डबल फोल्ड करून त्याला आपण आत्ता मोजलेले माप त्याच्यावरती टाकून घ्यायचे। रुंदीचे मोजलेले 28 इंच आणि प्लस त्यात शिलाई मार्जिन 4 इंच असे 32 इंचावरती मार्क सगळीकडे करून त्याला कट करून घ्यायचे। बेडशीटची लांबी 47 इंच असल्यामुळे मी त्याला कट केलं नाहीये, त्याला ॲज इट इज ठेवले। मार्क केलेले पॉइंट जोडून त्याला सरळ रेषेत कट करून घ्यायचा। कट केलेल्या दोन्ही बाजूंना 2/5 इंच मार्किंग करून त्याला कट करून घ्यायचे।
फोल्ड असलेल्या बाजूने थोडा गॅप ठेवून तिन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. सिलाई मशीनने मी हे तिन्ही बाजूनी स्टिच करून घेतले. आता आपण ठेवलेल्या गॅप मधून त्याला सरळ करून घ्यायचे. सगळे कॉर्नर्स व्यवस्थित नीट करून झाले की आता चारही बाजूनी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. चारही बाजूनी स्टिचिंग करणं इम्पॉर्टंट आहे, कारण याने फिनिशिंग तर छान येईलच, पण कव्हर प्रॉपर बसेल. जो कॉर्नरला आपण कट दिला होता त्या कट पर्यंत त्याला डबल फोल्ड करून दोन्ही बाजूनी त्याला स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला स्टिच करून झाल्यावर त्याला सरळ करून घ्यायचं. हा आता आपला कव्हर तयार झालाय. त्यात आपण तयार केलेलं प्लायवूड टाकून घेऊयात. कव्हर पॅक करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे कोणतेही वेलक्रो किंवा बटन्स तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ग्लूचा वापर करून तुम्ही ते स्टिक करू शकता, किंवा आणखी चांगली स्ट्रॉंग मजबूतीसाठी त्याला स्टिच करून तुम्ही प्रॉपर फिनिशिंग देऊ शकता. हा झाला आपला छान आणि स्ट्रॉंग असा आयनिंग बोर्ड तयार. रिमूव्हेबल कव्हर असल्यामुळे तो कधीही तुम्ही वॉश करू शकता. हा DIY व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.